साईचरित्र अध्याय 46 गयावर कथा। हा माझ्या अल्पबुद्धीला समजलेला भावार्थ आहे। प्रत्येकास ज्याचा त्याचा वेगळा भावार्थही उमगू शकतो। हा साई जसा अथांग तसेच त्याचे चरित्र आणि त्या चरित्राचा भावार्थ, त्यामुळे मी सांगितला आहे तोच भावार्थ असे मला अजिबात म्हणायचे नाही। मला फक्त माझ्या मनातले विचार व्यक्त करावेसे वाटले म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे। गयावळ कथेविषयी माझे विचार। तू पक्षात, तू प्राण्यात, सगळ्यांच्या हृदयात, चेतन तुची अचेतन तुची, तू अवघ्या विश्वात। आई ही लेकराची सर्वतोपरी काळजी घेतच असते, मग तो मनुष्योनी असो वा प्राणीयोनी असो किंवा पक्षीयोनी असो। टीव्हीवरती डिस्कवरी चॅनलवर आपण अनेक वार हे प्रत्यक्ष पाहिलेही असेल। घार हिंड त्या आकाशी, लक्ष तिचे पिलापाशी। आई जरी पिलापासून दूर असली तरी तिचे पूर्ण लक्ष आपल्या बाळाकडेच असतं। आपलं बाळ सुरक्षित आहे ना, बाळावर काही संकट आलं नाही ना किंवा येऊ घातले नाही ना, हेच विचार त्या आईच्या मनात असतात। संकटाची नुसती चाहूल क्षणीच आई तिच्या पिल्लांना आपल्या पंखाखाली घेते आणि संकट येण्याआधीच त्याचे रक्षण करते। आपल्यावर इतकं प्रेम आणि आपले रक्षण फक्त ही सद्गुरु माऊलीच करू शकते। गयेमध्ये ग्रंथीज्वर असेल ही श्याम्याच्या मनातील भीती बाबांनी ओळखली आणि श्याम्या जाण्याआधीच त्या ग्रंथीज्वराचे निवारण केले। आणि हॅट्स ऑफ टू बाबा, बाबांचा प्लॅन चक्क 12 वर्षापूर्वीच तयार होता। आपली लेकरू 12 वर्षानंतर गयेला जाणार आहे आणि तेव्हा तिथे ग्रंथीज्वर असणार आहे, म्हणून त्याची काळजी घेण्यासाठी तस्बीर रूपात बाबा चक्क 12 वर्षे आधीच गयावळाच्या घरी जाऊन पोचले। साईनाथांनी हेमाडपंतांना 3 वस्तू दिलेल्या। मी या वस्तू स्वतः मागायला येईन असे साईबाबा बोललेले। नंतर पुढे साईनाथ बाप होऊन त्या 3 वस्तू मागायला आले। हा त्याने दिलेले वचन पाळतोच। यातही पुढे साईनाथ बापू होऊन येणार आणि त्यांचे प्रकटीकरण कार्य हेतू साईनाथांनी ही योजना आधीच करून ठेवलेली। रिअली ग्रेट। यावरूनच डॉक्टर नयना वीरा यांचा अनुभव आठवला, तो त्यांच्याच शब्दात। मी डॉक्टर नयना परदेशी 2009-10 माझं चांदवड येथील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये बापूकृपे ॲडमिशन झालं। पुढे कॉलेज सुरू झालं आणि तिथे राहण्यासाठी त्याच संस्थेची हॉस्टेल निवडली। आपल्याला माहीत आहे, बाहेरगावी शिकायला जाणं हा विषय निघताच स्वतःसोबत अगदी घरच्यांचाही जीव कासावीस होतो। कसं होणार, कसं राहणार, रूममेट वगैरे नानाविध प्रश्न मनात गोंधळ निर्माण करतात। त्यावेळी माझी व घरच्यांची परिस्थितीसुद्धा अशीच झालेली। ठरल्याप्रमाणे हॉस्टेलला राहण्यासाठी गेलो। माझी फॅमिली ही सोडायला आलेली, सोबत बापूंचा मोठा फोटोही नेलेला। सर्वांना सोडून राहावे लागेल यामुळे फार अपसेट होती। रडू यायचं। अशातच रूम उघडून देण्यात आली। रूम उघडताच बापूंचा फोटो कुठे ठेवणार अशी नजर भिरभिरीत रूममध्ये प्रवेश केला। सर्वांना आश्चर्य वाटेल, त्या रूममध्ये अगोदरच आई बापू दादांचा लहान फोटो होता। आई बापू दादा आधीच आपल्या लेकीसाठी जाऊन पोचले होते। तू एकटी नाही आहेस बघ, आम्ही तिघेही आहोत तुझ्यासोबत तिथे, जणू हे पटवून देण्यासाठीच। केवढे आपल्या बापूंचे हे अनिरुद्ध प्रेम। आई बापू दादांचा फोटो बघून आम्हाला थोडी रिलॅक्स वाटले। हा साईनाथ कोणाच्याही रूपाने आपल्या मदतीला येऊ शकतो, याचे मार्ग आपल्या आकलनाच्या पलीकडचेच। गयावळाच्या कथेत तो फोटो रूपाने मदतीला धावून आला। ह्याचे मार्ग त्रिनाथांसीच ज्ञात, त्रिविक्रमाची 18 वचने। जिथे जिथे आपण जातो हा बापूराय आपल्या सोबत असतोच असतो। कधी कधी तर आपल्याही आधी जाऊन हा सदैव आपल्यासाठी तत्पर कसा असतो याची खूणही पटवून देतो। चालता लागली उन्हाची सावली, सद्गुरु माऊली सांगतीये। जिथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविची हाती धरोनिया। आपण बऱ्याचदा अनुभवले असेल, ज्यावेळी आपण एखाद्या दुःखात असू आणि नेमकं त्याचवेळी अचानक कोणीतरी यावं आणि आपला प्रॉब्लेम सॉल्व करावा, किंवा आपलं एखादं काम अडून राहिलं आणि आपण सहजच कोणापाशी तो विषय काढावा आणि लगेचच आपलं काम व्हावं, हे आपल्यापर्यंत पोचण्याचे त्याचे मार्गच आहेत। हा आपल्यासोबत आहेच हा विश्वास हवा। मी कितीही सामान्य भक्त का असे ना, याचे आपल्यावर पूर्ण लक्ष हे असतेच। एका अनुभवात वाचलेले हा तर आपल्याशी कनेक्टेड असतोच, पण आपण त्याच्याशी किती कनेक्टेड आहोत यावरच सगळे अवलंबून असते। अंबज्ञा।